पाहुयात पुढची बातमी। विधान परिषदेच्या 17 पैकी 11 जागांसाठी आज मतदान पार पडलंय। सोलापूर, जळगाव, सांगली, सातारा, नांदेड, नागपूर, भंडारा, गोंदिया, नाशिक, अमरावती, धाराशिव, परभणी, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मतदान पार पडलेलं आहे। याआधी 6 जागांवर महायुतीचे उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत। 22 जून रोजी मतमोजणी होणार आहे। तर मतदानाची टक्केवारी भंडाऱ्यामध्ये 96.98% मतदान झालेलं आहे। गोंदियात 100% मतदान झालं। नांदेडमध्ये 88.94%, नाशिकमध्ये 20.19%, धाराशिवमध्ये 83% मतदान झालंय, भंडाऱ्यात 96.98%।